नमस्कार, मी श्वेता आरज, विकास समाचार मध्ये आपलं स्वागत. मध्य रेल्वेवरील लोकल गर्दीनं आणखी एका तरुणीचा बळी घेतलाय. गर्दीच्या रेट्यामुळे धावत्या ट्रेन मधून पडून तरुणीचा मृत्यू झाला. डोंबिवली कोपर दरम्यान काल सकाळी ही घटना घडली. चार्मी पासड असं या तरुणीचे नाव आहे. डोंबिवली स्थानकातून तिनं ट्रेन पकडली होती. देसलेपाडा भोपर येथील रहिवासी चार्मी हिनं काल सकाळी साधारण 9 सुमारास डोंबिवली रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक 5 वरून मुंबईच्या दिशेने जाणारी जलद ट्रेन पकडली. डोंबिवली स्थानकात सकाळच्या वेळेस प्रचंड गर्दी होती. ऑफिसला पोहोचायला उशीर होऊ नये आणि लेट मार्क लागू नये म्हणून तिनं गर्दीत ही ट्रेन पकडली. गर्दीमुळे तिला कशीबशी दरवाजाजवळ उभं राहायला जागा मिळाली. तिनं आज शिरण्याचा प्रयत्न केला पण तो अपयशी ठरला. ट्रेन कोपरजवळ पोहोचली असता गर्दीच्या रेट्यामुळे तिचा हात सुटला आणि ती ट्रेनमधून खाई पडली. यात ती गंभीर जखमी झाली. या घटनेची माहिती रेल्वे पोलिसांना मिळाली. त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन जखमी तरुणीला जवळच्या रुग्णालयात नेले. तिथे तिला मृत घोषित करण्यात आले. तुम्ही पाहत राहा विकास समाचार, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.